चला तर आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करू। पुढचा भाग आहे इक्वेशन्स ऑफ मोशन यूजिंग ग्राफिकल मेथड। आलेख पद्धतीने गतिविषयक समीकरणे कशी सोडवायची ती आपल्याला इथे पाहायची आहेत। न्यूटनचं नाव ऐकलं आहे तुम्ही। न्यूटननी गतिविषयक समीकरणे तयार केलेली आहेत। त्या गतिविषयक समीकरणात त्यांनी एका रेषेत गतिमान वस्तूचे विस्थापन, वेग, त्वरण व काल यातील संबंध आपल्या या गतिविषयक समीकरणामध्ये मांडलेला आहे। तर हे तीन गतिविषयक समीकरण आपण पाहू कशा प्रकारे त्यांनी या आलेखाच्या माध्यमातून गतिविषयक समीकरण तयार केलेलं आहे। इथं पाहायचं, न्यूटन स्टडीड मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अँड गेव अ सेट ऑफ द थ्री इक्वेशन ऑफ मोशन। म्हणजे न्यूटननी तीन गतिविषयक समीकरणाचा संच तयार केलेला आहे। हा संच तयार करत असताना त्यांनी कोणत्या कोणत्या घटकांचा वापर केलेला आहे इथे दिलेला आहे। Relate the displacement, velocity, acceleration and time of an object moving along a straight line। म्हणजे एका सरळ रेषेत वस्तू ज्यावेळेस जात असते त्यावेळेस त्याचं वेग, त्वरण, विस्थापन आणि लागलेला जो कालावधी आहे या सर्व घटकांचा वापर करून गतिविषयक समीकरण तयार करण्यात आलेली आहे। Suppose the initial velocity u, समजा सुरुवातीचा जो वेग आहे तो सुरुवातीचा वेग u असेल। u is represent the initial velocity, then final velocity is v आणि त्याचा अंतिम वेग असेल तो v असेल। टाइम t and acceleration a and displacement is s। What happened? The three equation of motion can be written as, मग हे तीन इक्वेशन त्यांनी कसं लिहिले आहेत ते आपण बघूया। नंबर 1, v is equal to u plus at। v is equal to u plus at and this equation is related to velocity and time। म्हणजे याचा जो रिलेशन दाखवलेला आहे तो रिलेशन आहे वेलोसिटी आणि टाइम मधला। म्हणजे आपल्याला जर फायनल वेलोसिटी काढायची असेल तर आपल्याला त्यासाठी इनिशियल वेलोसिटी आणि त्याचं एक्सेलरेशन आणि टाइम माहित असेल तर आपण त्याची फायनल वेलोसिटी काढू शकतो। सेकंड इक्वेशन आहे त्याचं s is equal to ut plus half at square, ut plus half at square, and this equation is related to the displacement and time। हा डिस्प्लेसमेंट आणि टाइम, विस्थापन आणि वेग याच्याशी संबंधित आहे। and third equation v square is equal to u square v square is equal to u square plus 2as and it is related to between displacement and velocity। आणि यांचा जो संबंध आहे तो कशा दोन मध्ये आहे, डिस्प्लेसमेंट आणि वेलोसिटी या दोन घटकांमध्ये त्याचा संबंध दाखवलेला आहे। आपण ग्राफिकली रिप्रेझेंट कसं केलेलं आहे, कशा प्रकारे त्यांनी ग्राफिकल प्रूव्ह केलेलं आहे त्यासाठी आपण तिन्ही इक्वेशन एक एक पाहू। पहिला इक्वेशन दिलेला आहे रिलेशन बिटवीन वेलोसिटी अँड टाइम, वेळ आणि काळ या संबंधाचं समीकरण त्यांनी तयार केलेलं आहे, तो आपण पाहू। इथे एक आपण एक ग्राफ काढून दाखवलेला आहे, ग्राफ दिसतो है ना। एका बाजूला टाइम घेतलेला आहे, एका बाजूला वेलोसिटी घेतलेली आहे। ओके, टाइम आणि वेलोसिटी ग्राफ आहे। आता इथे आपल्याला काही पॉइंट्स आहेत, आपण ज्यावेळेस इथं पाहू त्यावेळेस आपल्याला ते पॉइंट्स कळतील काय काय आणि पाहतो आपण समजून घेऊ। द चेंज इन वेलोसिटी विथ टाइम ऑफ अ युनिफॉर्मली एक्सेलरेटेड ऑब्जेक्ट, म्हणजे एकसमान त्वरणीय गतीने
गतिमान असलेल्या वस्तूच्या वेगातील कालानुसार होणारा बदल हा आलेखाच्या सहाय्याने इथे दर्शवलेला आहे. द ऑब्जेक्ट स्टार्ट फ्रॉम द पॉइंट डी. हा ऑब्जेक्ट आहे, दिस इज पॉइंट डी. डी या बिंदूपासून पदार्थ गतिमान झालेला आहे. The object starts from the point D in the graph with velocity u. त्याची velocity u आहे, म्हणजे initial velocity त्याची आहे u, and its velocity keep increasing, and after time t it reaches the point B on the graph. म्हणजे जसं त्याची velocity वाढत चाललेली आहे तसं हा ऑब्जेक्ट समोर जात आहे. increase the velocity after time t, म्हणजे त्याला लागलेला हा कालावधी आहे ना, दिस इज इनक्रीज होत चाललेला आहे आणि त्याला लागलेला हा कालावधी टाइम. तर या टाइम कालावधीमध्ये या वेळेमध्ये तो बी या पॉइंट पर्यंत पोहोचलेला आहे. अँड बी इज द फायनल वेलोसिटी. हा जो पॉइंट आहे त्याच्यावर त्याची वेलोसिटी आहे ती फायनल वेलोसिटी आहे, त्याचा अंतिम वेग आहे. दिस इज द इनिशियल वेलोसिटी अँड दिस इज द फायनल वेलोसिटी. Initial velocity of object u means OD. त्याला आपण काय म्हणतो OD. Initial velocity u त्याला आपण रिप्रेझेंट करतो OD. And final velocity of object v means OC. This is the OC. Time is represented t and this time is OE. This is the time. Now the acceleration, let's say the rate of change of velocity is called acceleration. So its acceleration चे definition दिलेला आहे. Acceleration is equal to change in velocity upon time. Change in velocity means final velocity minus initial velocity upon time. Write down the formula. Write down the values of the final velocity, initial velocity and time. Final velocity काय आहे? OC minus initial velocity OD upon time OE. It's a linear. But therefore CD. What is CD? Look the C and D. Okay. हा CD. हा CD का काय आहे? तर OC minus OD. आणि OC minus OD is equal to CD. So CD equal to AT. A is the acceleration and T is the time. Draw a line parallel to y-axis. Okay, this is the x-axis and this is the y-axis. Draw a line parallel to y-axis passing through B. Parallel line passing through B. This will cross the x-axis in E. Cross the x-axis. जे आपण parallel करले त्याला क्रॉस हा x-axis ला E ने पॉइंट दिलेला आहे. Draw the line parallel to x-axis. Draw the line parallel to x-axis through passing through the E, and this will cross the line BE at the point A. ही आहे काढलेली लाईन. इथं हा या पॉइंटला त्यांनी क्रॉस केलेला आहे, म्हणून this point is the BA. This is the time period. From the graph BE equal to AB plus AE. So right, that's आपल्याला की BE काढायचा आहे. आपल्याला काय करावं लागेल? AB plus AE किंवा AE plus AB या प्रकारे लिहिता येईल आपल्याला. V is equal to CD plus OD. आता CD ची व्हॅल्यू काढलेली आहे आपण. CD इक्वल टू काय होतो? 80. V is equal to 80 plus OD. OD ची व्हॅल्यू आहे U. आपण लिहिलं आहे OD means U. V is equal to 80 plus U. This is the equation number 1, and rewrite the equation. V is equal to U plus 80. This is the first Newton's equation of motion. न्यूटनचा पहिला समीकरण आहे, गती विषयक समीकरण आहे म्हणतो आपण.
आपण. म्हणजे जर रिलेशन दिलं असेल वेलॉसिटी आणि टाइम हे रिलेशन असेल तर आपण त्याची इनिशियल वेलॉसिटी किंवा फायनल वेलॉसिटी काढायची असेल तर आपल्याला या सूत्राचा वापर करावा लागेल, या समीकरणाचा वापर करावा लागेल आणि आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करता येतील. नेक्स्ट सेकंड रिलेशन आहे रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड टाइम. रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड टाइम. आता इथं डिस्प्लेसमेंट आणि टाइमचं रिलेशन आलेलं आहे. तर विस्थापन आणि काळ काय दिलं. लेट अस सपोज that an object is uniform acceleration a and it has covered the distance s within time t. समजा एखाद्या वस्तूचे एकसमान त्वरण a नुसार युनिफॉर्म एक्सेलरेशन a असेल आणि t या कालावधीमध्ये कव्हर्ड द डिस्टन्स s, म्हणजे t या कालावधीमध्ये त्याने डिस्टन्स किती कापलं असेल, s कापलं असेल, तर दिलेल्या आलेखानुसार वस्तूने कापलेले अंतर द डिस्टन्स कव्हर्ड बाय द ऑब्जेक्ट ड्युरिंग टाइम t या कालावधीमध्ये कापलेले अंतर बाय द एरिया ऑफ क्वाड्रायंगल DOEB. म्हणजे त्यांनी कापलेला हा अंतर आहे, तर तो वस्तूने कापलेले अंतर हे जे आहे चौकोन DOEB च्या क्षेत्रफळाने काढता येईल. त्याचं जर आपण एरिया ऑफ क्वाड्रायंगल काढला तर आपल्याला त्याचं डिस्टन्स काढता येईल. DOEB आलेखमध्ये तुम्हाला DOEB दिसेल. DOEB दिस इज द क्वाड्रायंगल है ना, हा चौकोन. तर काय S मीन्स डिस्टन्स. ओके, S इंडिकेट केलेला आहे displacement of displacement equal to area of quadrangle DOEB. area of quadrangle DOEB, DOE आणि B हा आपल्याला काढायचा आहे. त्याच्यात डिस्प्लेसमेंट आपण त्याचं काढू शकतो. ते डिस्प्लेसमेंट म्हणजे एरिया ऑफ क्वाड्रायंगल, त्याला आपण एक्सप्लेन करायचं कसं लिहितो, एरिया ऑफ रेक्टँगल DOEA. रेक्टँगल DOEA हा रेक्टँगल याचा एरिया प्लस एरिया ऑफ ट्रायंगल DAB. दिस इज द एरिया ऑफ ट्रायंगल. याचा एरिया आपल्याला काढायचा आहे आणि या ट्रायंगलचा एरिया काढायचा आहे आणि या रेक्टँगलचा आपल्याला एरिया काढायचा आहे. तर आपण काय करू शकतो, क्वाड्रायंगल DOEB चा डिस्प्लेसमेंट. सो S इज इक्वल टू area of rectangle DOEB means AE into OE हे काढायचं आपल्याला, प्लस एरिया ऑफ ट्रायंगल याचा फॉर्म्युला दिलेला आहे हाफ इंटू AB इंटू DA, AB इंटू DA है ना, ही बाजू आणि ही बाजू ती काढायची आपल्याला. बट आता इथं आपल्याला रिप्रेझेंट केलेला आहे की AU म्हणजे काय. AU मीन्स U. AU दिस द U मीन्स इनिशियल वेलोसिटी. OE is the time and OE means DA. OE म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, DA, that is called T. AB equal to AT means AB equal to CD from equation 1 जे आपण पाहिले होतं, त्याचा AB equal to CD. Suppose therefore U equal to S equal to U into T plus half into AT into T. या व्हॅल्यूच्या मध्ये आपल्याला व्हॅल्यू पुट करायची आहे आणि ते लिहायचं आहे. AE म्हणजे U, OE म्हणजे T, हाफ AB म्हणजे AT लिहिला आपण, AB ची व्हॅल्यू AT लिहिली आहे आणि DA means T ही आपण व्हॅल्यू पुट केलेली आहे. and therefore the second equation of motion S is equal to ut plus half at square. T निघाला at square. S is equal to ut plus half at square. This is equation is relation in between
डिस्प्लेसमेंट अँड टाइम, विस्थापन आणि काळ यांचा संबंध दर्शवत असेल तर आपण या रिलेशनचा वापर, या इक्वेशनचा वापर करू शकतो आणि आपण सहजपणे त्याचे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. थर्ड रिलेशन दिला, रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड व्हेलॉसिटी, विस्थापन आणि वेग यांचा संबंध, त्याच्यातून तयार झालेला तिसरा इक्वेशन. We can determine the distance covered by the object in a time t. म्हणजे आकृतीत दाखवल्याप्रमाणे वस्तूने कापलेले जे अंतर आहे, टी या कालावधीमध्ये कापलेले अंतर, फ्रॉम द एरिया ऑफ क्वाड्रायंगल DOEB. DOEB है ना, DOEB इज अ ट्रॅपिझम. DOEB याला काय म्हटलं त्यांनी, ट्रॅपिझम, समलंब चौकोन है ना, इज अ ट्रॅपिझम. We can use formula for its area. म्हणजे समलंब चौकोन दिलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला डिस्प्लेसमेंट अँड व्हेलॉसिटी या संबंधातून कशा प्रकारे समीकरण तयार होईल. डिस्प्लेसमेंट इक्वल टू एरिया ऑफ ट्रॅपिझम DOEB, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ, आणि समलंब चौकोन कोणता आहे, DOEB. DOEB इज अ ट्रॅपिझम, त्याला आपण समलंब चौकोन असे म्हणतो. तर S इज इक्वल टू समलंब चौकोन करायचं आपल्याला, S इज इक्वल टू हाफ इंटू सम ऑफ लेंथ ऑफ पॅरलल साइड्स, समांतर बाजूच्या लांबींची बेरीज गुणिला डिस्टन्स बिटवीन द पॅरलल साइड, समांतर बाजूमधील लंब अंतर. लेंथ लांबींची बेरीज इथं काढायची आणि इथं त्याच्या बाजूमधील लंबाचं अंतर काढायचं आहे. S इज इक्वल टू हाफ सम ऑफ लेंथ ऑफ पॅरलल साइड इंटू डिस्टन्स बिटवीन द पॅरलल साइड्स. Therefore S is equal to half sum of length of parallel side means OD plus BE, OD plus BE, ठीक है, लेंथ into E, OE into OE, this time दिला इथं. but OD is U, OD U म्हणतात सुरुवातीचा वेग, BE is the velocity, BE is the velocity है, and OE is the time t. Put the value. S is equal to half, OD means U, BE means B, and OE means T. S is equal to half U plus B into T. Second equation से जाते, but A equal to B minus U upon T. So या एक्सेलरेशन नुसार आपल्याला इथं व्हॅल्यू लिहिताना काय लिहू आपण, t इज इक्वल टू v मायनस u, t इज इक्वल टू v मायनस u अपॉन a. म्हणजे t ची व्हॅल्यू आता आपल्याला इथं t लिहायची आहे, v मायनस u अपॉन a. पुट द व्हॅल्यू ऑफ t इन द इक्वेशन सेकंड. s इज इक्वल टू 1/2 इंटू u प्लस v इंटू t ची व्हॅल्यू आहे v मायनस u अपॉन a. And therefore S is equal to V plus U, V minus U upon 2A, upon 2A. Therefore 2AS, अपन 2A इकडे आलाय, तर 2AS plus equal to V plus U plus V into V minus U. 2A ला आपण राइट साइड ला, लेफ्ट साइड ला आणलाय, इथं काय झालं, 2AS इक्वल टू राइट साइड ला V plus U, V minus U means 2AS. याला जर आपण सॉल्व केलं तर तो B स्क्वेअर मायनस U स्क्वेअर, याचं जे आपण याला सॉल्व केलं त्या प्रकारे आपलं इक्वेशन तयार होतो. तर V स्क्वेअर मायनस U स्क्वेअर means V स्क्वेअर is equal to U स्क्वेअर plus 2AS. This is the Newton's third equation of motion. म्हणजे हे गतिविषयक त्याचं तिसरं समीकरण आहे. याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळी वस्तू त्वरणीय होते त्यावेळी तिचा वेग बदलतो आणि वेगामध्ये होणारा बदल वेगाचे परिमाण किंवा दिशा किंवा दोन्हीही बदललेले होते. म्हणजे त्याचा जे परिणाम आहे, वेगामध्ये होणारा जो बदल आहे, तर त्याच्या
दिशेमध्ये होणारा बदल असू शकतो, त्याच्या परिमाणामध्ये होणारा बदल असू शकतो, किंवा दोन्हीमध्ये झालेला बदल असेल तर आपल्याला त्वरणीय बदल हा पाहायला मिळतो. आणि या प्रकारे न्यूटनचे जे 3 नियम आहेत ते तिन्ही नियम याच्यात आपल्याला पाहायला मिळतात. ओके, सी यू नेक्स्ट पिरियड, नेक्स्ट पार्ट.